नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आपण अवश्य पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पदार्थ आवडला तर लाईक करा. पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी 5-6 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. आपण आता चिकन मॅरिनेट करूया. हे 1/2 किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे दही घालायचं आहे. घट्टच दही घ्या. त्यानंतर आपण जी मिक्सरमधून पेस्ट केली होती मिरची लसूणची आणि कोथिंबीरची, ती पेस्ट घालायची आहे. त्यानंतर आपण 1/2 चमचा धने पूड, 1/2 चमचा जिरे पूड, थोडीशी हळद पण घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मी मोठे 1-3 ते 4 टोमॅटो मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील घालायचे आहेत. आणि बारीक चिरून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. आता हा 1/2 लिंबू देखील त्यामध्ये पिळायचा आहे. 1/2 लिंबू पिळून झाल्यानंतर आपण यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत. 1 चमचा कसुरी मेथी घालायची आहे. आणि चांगलं हलवून मिक्स करायचा आहे हा सगळा मसाला चिकनमध्ये. आणि तो 15 ते 20 मिनिट, 1/2 तास जरी ठेवला तुम्ही तरी चालेल. मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर चांगला हलवून घ्यायचा आहे मसाला. आणि मसाला, सगळ्या मसाल्यांची टेस्ट ती लागली पाहिजे चिकनला. आणि आपण हा 1/2 तासासाठी ठेवणार आहोत मॅरिनेट करून. आपण चिकन मॅरिनेट करून 20 मिनिट झालेले आहेत. आपण आता फोडणी देऊयात. मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, तेल तापलेलं आहे. मी 1/2 चमचा मोहरी घातलेते आणि याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून, मी मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि चांगला गुलाबी होईपर्यंत तो भाजायचा आहे. एक छोटंसं तमालपत्र देखील आपण यामध्ये घालणार आहोत. छोटंसं तमालपत्र, त्याचे 2 भाग करून आपण यामध्ये घातलेले आहेत. चांगला गुलाबी रंगावर आपण हा कांदा भाजून घ्यायचा आहे. मी खोबऱ्याचा मसाला केला पण व्हिडिओ करायचा राहून गेला. आणि 4 इंच मी खोबरं घेतलेलं आहे, 3-4 पाकळ्या लसूण आणि 1 टोमॅटो असं मी मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही थोडीशी कोथिंबीर देखील त्यामध्ये घालू शकता. कसं आहे, व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला त्यामुळं मी तो पाठवू नाही शकत आत्ता, सॉरी. तर तुम्ही हा मसाला करून घ्या आणि तो ह्या गुलाबी कांदा भाजल्यानंतर यामध्ये चांगला भाजायचा आहे. थोडासा मसाला भाजल्यानंतर 1 चमचा लाल तिखट, आमचं कोल्हापुरी तिखट आहे, ते मी घातलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत लाल तिखट भाजून घ्यायचं आहे. मसाला थोडा भाजल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा छोटा चमचा बटर घालणार आहोत. बटरने एक खूप वेगळी टेस्ट येते, शाईन येतं थोडंसं. हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण बटर असेल तर अवश्य घाला. आणि चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला आता भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजला ना की त्याला तरी देखील छान येते, कट देखील सुंदर येतो आणि एकदम खमंग असा वास येतो. तर आपण आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण आता घालणार आहोत यामध्ये. तर हे मी चिकन यामध्ये घालते आहे. ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आणि आपण झाकून ठेवणार आहोत. आणि हे जे मिक्सर धुतलेलं भांडं आणि मॅरिनेट केलेलं भांडं, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मस्त वास सुटलेला आहे, एकदम घमघमाट चिकनचा.
आता हे झाकून ठेवूया आपण थोडा वेळ। तर यामध्ये जर तुम्हाला मॅरिनेट करताना मीठ कमी वाटत असेल तर आता देखील मीठ घालू शकता। आता मी हे झाकून ठेवते आणि थोड्या वेळाने आपण यामध्ये मिक्सर धुवून पाणी घालणार आहोत। आपण बघूयात आता, वाव मस्त चांगलं हलवून घेऊया। आणि आपण आता यामध्ये पाणी ओतायचं आहे आपल्याला, थोडंसं ओतायचं आहे, जास्त ग्रेव्ही करायची नाही आहे आपल्याला, मसाला चिकन करायचा आहे। तर मी फक्त मिक्सर धुवून यामध्ये पाणी ओतणार आहे। आता एवढ्या पाण्यावरती आपण हे चिकन शिजवून घ्यायचं आहे। चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपण मॅरिनेट केलं होतं त्यामुळे ते लवकर शिजतं। तर आता आपण हे पुन्हा झाकून ठेवूया। आपण या चिकनमध्ये थोडासा तळलेला कांदा घालणार आहोत। लक्ष ठेवा, तळलेला कांदा घातल्यानंतर ना एक खूप वेगळीच टेस्ट येते। तर मी हा आता कांदा तळलेला आहे एका बाजूला, तर हा क्रिस्पी तळलेला आहे। तर आपण आता हा काढून आपण त्या चिकनमध्ये घालायचा आहे। तुम्ही अवश्य हे करा, गडबड असेल तर स्किप केलं तर चालेल, परंतु कांदा जर घातला ना तळलेला तर खूप छान सुक्क होतं, मसाला चिकन होतं, किंवा मटण जर असेल तरीसुद्धा तुम्ही हे हा कांदा घालू शकता। पुन्हा एकदा हलवून आपण झाकून ठेवणार आहोत, शिजवणार आहोत आता। आपण आता बघूयात, मस्त चिकन आपलं शिजलेलं आहे, कट देखील छान आलेला आहे आणि जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी झालेली आहे। आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढूयात, मस्त कट देखील आलेला आहे, पहा वाव मस्त। तुम्ही देखील अवश्य रेसिपी ट्राय करा। रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद। आपला हा कोल्हापुरी चिकन मसाला आता खाण्यासाठी तयार आहे। चला तर मग बसूया खायला। आपण गार्निश करूया, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, मस्त